उरलेला आहे. सुद्धा मुख्यमंत्री उपस्थित होते, जे माजी खासदार खासदार होते मुख्यमंत्री उपस्थित होते. काय सांगा, आज मी लोकसभाचा माझा उमेदवारी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब हे सुद्धा आज माझा उमेदवारी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे देवेंद्र फडणवीस हे सुद्धा होते. त्या भागाचे माजी खासदार सुद्धा उमेदवारी भरणं आणि या जिल्ह्यातील सर्व नेते सन्माननीय प्रफुल्लभाई असेल सर्व नेते महायुतीचे सर्व नेते माझा उमेदवारी फॉर्म भरण्याकरता होते. सोबतच गडकरी साहेब सुद्धा ते माझ्यासोबतच आपण प्रचार रॅली जेव्हा काढली त्यावेळेस ते सुद्धा होते. आमच्या सुलेखाताई असेल, आमचे जोगेंद्रजी कवाडे, आमचे महायुतीचे सर्व लोक माझा उमेदवारी फॉर्म भरण्याकरता सर्व लोक होते. भाऊ जो मौजूदा सांसद थे उनका टिकट काट के आपको टिकट दिया गया, क्या मानते हैं आपकी जीत को लोगे, कितने आश्वस्त है? मैं तो 100% आश्वस्त हूँ. अभी अब की बार मोदी सरकार 400 पार करने हम जा रहे हैं और सम्माननीय आदरणीय मोदी जी साहब इनके नेतृत्व में हम सब काम करने वाले. क्या मानते हैं कितनी मार्जिन होगा आपके जीत का, कैसे होगा, क्या गणित है? मेरी मार्जिन मंचावर आपण कृपाल तुम्हारे जे आभार मानले, ऋणही व्यक्त केले. आपल्या या महाराष्ट्राच्या संस्कृतीने एक आहे, आपली संस्कृती तशी आहे की ज्या लोकांनी माझ्यासाठी एखाद्या वेळा ही सीट सोडली त्याबद्दल मला त्यांचे आभार मानणं हे कर्तव्य आहे माझं. थँक्यू.